नमस्कार, मी अनिल बोरचाटे. फक्त एक झाड लाव ही कविता मी आपल्यासमोर सादर करत आहे. गेले 4 महिने आपण खूप तापमान वाढ, उष्णता सहन केलेली आहे आणि आता पावसाची चाहूल सर्वत्रच झालेली आहे. तरी आपण 4 महिन्यात जो त्रास सहन केलेला आहे तो न विसरता या पावसाळ्यामध्ये आपण एक झाड लावलं पाहिजे आणि ते जगवलं पाहिजे. आणि त्या संदर्भात आपल्या या पृथ्वीची धरणी मातेची या 4-5 महिन्यात जे हाल झालेले आहे, जे तिची कळकळीची विनंती आहे, ती मी या कवितेतून मांडत आहे. फक्त एक झाड लाव, फक्त एक झाड लाव. बघ जरा त्या धरणीकडे, बघ जरा त्या धरणीकडे, कसे गेले आहेत तिला तडे. सुंदर हिरवा शालू नेसणारी ती, सुंदर हिरवा शालू नेसणारी ती, जळून खाक करडी पडली सुंदरता सारी, जळून खाक करडी पडली सुंदरता सारी. दिले सर्वस्व तिने आपल्या ठाई, दिले सर्वस्व तिने आपल्या ठाई. फक्त एक झाड लाव तिच्या पायी, फक्त एक झाड लाव तिच्या पायी. निरंतर निसर्ग देत राहिला आतोनात, निरंतर निसर्ग देत राहिला आतोनात. तेच ओरबडताना थकले नाहीत आपले हात, तेच ओरबडताना थकले नाहीत आपले हात. तिने कधी न लावला हिशोबाचा खेळ, तिने कधी न लावला हिशोबाचा खेळ. सर्वांनाच पोचलं पोटभर तिनं वेळोवेळ, सर्वांनाच पोचलं पोटभर तिनं वेळोवेळ. या अन्यायाने बदलत आहे तिची काया. एकच विनंती, फक्त एक झाड लाव राया, फक्त एक झाड लाव राया. देता देता निसर्ग घेणं विसरला, देता देता निसर्ग घेणं विसरला. घेता घेता आपला इमान डोलला, घेता घेता आपला इमान डोलला. देणं विसरून घेण्याचा हक्क मांडला, देणं विसरून घेण्याचा हक्क मांडला. यामुळेच आज तिचा पारा सुटला, यामुळेच तिचा आज पारा सुटला. उष्णतेत तळमळ तिचीही माझीही, उष्णतेत तळमळ तिचीही माझीही. म्हणून आत्ताची घडी हेच सांगती, म्हणून आत्ताची घडी हेच सांगती. फक्त एक झाड लाव स्वबळावरती, फक्त एक झाड लाव स्वबळावरती. धन्यवाद मित्रांनो. खरंच तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे की या पावसाळ्यात आपण सर्वांनी एक तरी झाड लावलं पाहिजे आणि ते जगवलं पाहिजे. आपण या निसर्गाचे, या पृथ्वीचे, या धरणी मातेचे काहीतरी देणं लागतो आणि ते आपण देणं आत्तापासून सुरू केलं पाहिजे. एवढंच मला वाटतं. धन्यवाद.